TIPL अर्थात ठाकुर इंफ्रा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनी प्रशासन जो मनमानी कर रही है उसका विरोध स्थानीय बोकड़वीरा ग्रामवासियों ने एकजुट होकर किया है। बोकड़वीरा ग्रामवासियों द्वारा किए गए आंदोलन को विधायक विवेक पाटिल ने अपना समर्थन दिया है। हम आपको बता दें कि बोकड़वीरा गांव में TIPL द्वारा सिड़कों की जमीन पर अवैध रूप से किए गए भराव को लेकर ग्रामवासी काफी क्रोधित है। साथ ही मीठे तालाब में भी भराव किया गया है जिसका विरोध ग्रामवासी कर रहे हैं। शुक्रवार को आयोजित इस आंदोलन में विधायक विवेक पाटिल ने शिरकत करते हुए आंदोलनकर्ताओं को संबोधित किया। बुलेखंड कोट नाका आणि ह्या परिसरातील सर्व भूमिपुत्रांचं आज हे आंदोलन आहे आणि ह्या आंदोलनासाठी आपण मोठ्या संख्येने जमलेले आहात आणि भूमिपुत्रांवरचा अन्याय आपण किती सहन करायचा याचे परिश्रमा देखील झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी असं आपल्याला आंदोलन केल्याशिवाय काय मिळत नाही हा आतापर्यंतचा सिडकोचा आपल्याला अनुभव आलेला आहे आणि ह्या सिडकोच्या आतापर्यंत आलेल्या अनुभवामुळे येत्या 11 फेब्रुवारीला आपण सिडको बंदचा इशारा माननीय दिवा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिलेला आहे कारण असं प्रत्येक गावाला प्रत्येक गावाच्या ठिकाणी लढावं लागतं जे गाव एकत्र आहे जे संघटित आहे त्यांना थोडाफार न्याय मिळतो पण बाकीच्यांना काय न्याय मिळत नाही म्हणून सर्वांना संघटित येऊन उरण पनवेल आणि बेलापूर तालुक्यातल्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांचं एक भव्य असं आंदोलन माननीय दिवा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आयोजित केलेलं आहे त्या आंदोलनात सुद्धा आपला हा विषय निश्चितपणे घेतला जाईल आणि तुम्हाला न्याय मिळवल्याशिवाय आपण ही जी आपली संघर्ष समिती स्थापन झालेली आहे माननीय दिवा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून तुम्हाला चारही गावच्या ग्रामस्थांना आपण निश्चितपणे आपल्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण राहणार नाही असा विश्वास येतो। आपण संघटित राहिलं पाहिजे, आपण एकत्रित राहिलं पाहिजे आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढलं पाहिजे। गेल्या 70 सालापासून अनुभव आहे का 70 सालापासून आपल्याला प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी जे काय मिळाले ते आपल्या लढ्यातनं आपण मिळवलेलं आहे, आपल्या आंदोलनातनं मिळवलेलं आहे। तशाच प्रकारचं आंदोलन आता आपल्याला करायची गरज या ठिकाणी पडलेली आहे। निश्चितपणे हे आंदोलन आपलं यशस्वी होईल अशी आपल्याला ग्वाही देतो।